चपाती बरोबर पुरी बरोबर आपण पुऱ्या करायचे आणि अशी भाजी बनवायची. दिल किती दिवसांनी दिल दिसली असेल. तो हात माझ्या तोंडाला इथे पाणी सुटतंय. तो पहिला आणला तेव्हा असं सफेद होता, एकदम प्लेन होता, एकदम सफेद सफेद. हा आणि आता 1 दिवसांनी आहे ना, आणि आता 2 महिने तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. हा एक फ्लॉवर आहे ना, मी 10 रुपयाला आणला आणि एकदम रेसिपी एकदम भारी लागते. आपल्याला वाफेवर फक्त शिजवायचं आहे, जास्त नाही फ्राय करायचं. छोट्या मुलांना काय मोठ्या मुलांना काय कोणत्या पण माणसांना हे खूप आवडतं. हॉटेलमध्ये ठेवली तर असं वाटेल की हॉटेल टाईपच रेसिपी तुम्ही बनवली. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. दिल किती दिवसांनी दिल दिसली असेल. तू काय करतेस. मी फ्लावर आणला तो बघ ना, काल आणला ना, असं सफेद होता काल आणला तेव्हा, एकदम सफेद होता. आणि आता बघतो 1 दिवसच राहिलाय घरामध्ये तर असा काळा झाला. तो पहिला आणला तेव्हा असा सफेद होता, एकदम प्लेन होता, एकदम सफेद सफेद. हा आणि आता 1 दिवसांनी आहे ना, आज असं झाला, लाल झाला पूर्ण, काला पडत जातो तो. हा मग तो असा आहे ना, खराब होत जातो. मग काय करायचा, फ्लावर कधीच आणून नाही ठेवायचा. तर आता तो काळा झालाय ना, तर मी सगळं असं आहे ना, वरचा काढून टाकला. वरचा थोडासा काढून टाकायचा, म्हणजे पूर्ण खराब नाही झालाय, फक्त वरती थोडासा खराब झालाय. म्हणजे आपण हातबीत लावतो ना पाण्यापिण्याचे, त्याच्यासाठी तो असा होतो. आता याचे आहे ना, हे सगळे पीस काढून घेते. फ्लावरचे असे मोठे मोठे पीस करून घेतले सर्व. हे बघ असे सर्व मोठे मोठे करून घेतले. आता आहे ना, हे मी असे साध्या पाण्यात टाकले. आता मी दुसऱ्या पाण्यातून धुवून काढणार आहे, पण त्याच्या आधी आहे ना, पहिले त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकते. कारण मिठाने आहे ना, सगळ्या भाज्या आधी मिठाने धुवायच्या. असं मीठ टाकायचं. कोणती पण भाजी आपण पालकची वगैरे धुवायची असेल ना, तर ते मिठाचं पाणी घ्यायचं आणि धुवायचं. म्हणजे पाण्यावर आहे ना, असा तेलकटपणा येतो मिठाच्या पाण्यामध्ये. असं आपल्याला लांबून दिसणार नाही, पण असा थोडा फरक दिसतो. आता मी पहिले धुवून आहे ना, स्वच्छ ताटात काढून घेतले, कारण पाणी येतो ना त्याच्यामध्ये. आणि आता मी वाटल्यामध्ये घेतले. आता मी तुम्हाला याच्यासाठी आहे ना, लागणारं साहित्य दाखवते. हा पहिला फ्लॉवर घेतला. हा एक फ्लॉवर आहे ना, मी 10 रुपयाला आणला. हे 10-15 काजू घेतले, थोडासा अद्रकचा तुकडा घेतलाय, हे 7 लसूणच्या पाकळ्या आहेत, हे थोडंसं ओलं खोबरं आहे. हा एक कांदा मी कापून घेतलाय बारीक. 1 कढीपत्त्याची पानं घेतले, थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याची पानं थोडीशी. हा खडा मसाला घेतलाय थोडासा, एकदम थोडासा आहे. दालचिनी आहे, काली मिरी, 1 मसाला मिरची, जावित्रीचं फूल आहे थोडं, आणि जिरं, तेजपत्त्याची पानं. हे छोटी 6 टोमॅटो घेतले आहे. तुम्ही मोठी घेतलात ना तर 3 घ्या. हे 3 हिरवी मिरची आहे. आता तुम्हाला मसाले दाखवते. आम्ही 1.5 चमचा लाल मसाला घेतलाय, मिरची मसाला. हळद घेतली आहे अर्धा चमचा. हे अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे, आणि पाव चमचा गरम मसाला घेतलाय. हे आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ आहे, ते आपल्याला मी तुम्हाला दाखवते किती घेते ते. आणि दही घेतलाय अर्धी वाटी, आणि आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता पहिलं मी काय करते माहिती आहे का, हे याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे पेस्ट बनवायची आहे, आणि टोमॅटोची पेस्ट बनवायची आहे. आता मी फ्लावर मध्ये आहे ना, थोडंसं मीठ टाकते. असं हातात घेऊन आहे ना, असं टाकायचं, म्हणजे ते सगळीकडे लागतो. आता याच्यामध्ये हळद टाकते, आणि याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ टाकायचं. जास्त नाही टाकायचं, असं थोडंसं टाकायचं आहे, कारण हे आपल्याला फ्लावर आहे ना, फ्राय करायचं आहे. आता मी कढईमध्ये तेल ठेवलंय, कारण का माहितीये, फ्लावर आपल्याला तळायचे आहे. हे सर्व फ्लावर आहे ना, एकत्र टाकून सगळे तळून घेते. हे चांगले थोडं आहे ना, कलर येईपर्यंत ते फ्राय करून घ्यायचे. हा फ्लावर मी 7 मिनिटं चांगला फ्राय करून घेतले तेलामध्ये. आता हा आहे ना, काढून घेते. पहिला गॅस बंद करते. आता हे आपण मिक्स केला होता ना, त्याच्यामध्येच मी काढते. आपल्याला खाली फ्लावर काढायचं आहे, तेल नाही काढायचं आहे. आता मी फ्राय करायला आहे ना, पीठ टाकलंय ना, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नका टाकू. असं फ्लावर मीठ टाकून फ्राय केला ना तरी पण चालेल. आता हे फ्लावर पण तळून फ्राय करून घेतलाय.
आता हे आहे ना थोडा मी थंड करून घेतलाय आणि हे बघा हे काजूची पेस्ट करून घेतली, हे टोमॅटोची पेस्ट केली आहे, हे आपलं दही आणि हे मसाले आपल्याला याच्यामध्ये आता सगळं खालीच मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी पहिली एक एक टाकून दाखवते तुम्हाला. पुदिना, कोथिंबीर. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकलेलं आहे. पहिलं मी फ्राय करताना पण टाकलं थोडंसं आणि आता आहे ना थोडंसं चवीपुरतं टाकते, म्हणजे अंदाजाने आपण मीठ टाकायचं. आणि समजा तुम्हाला समजलं नाही ना तर तुम्ही पहिलं नाही टाकलं तरी पण चालेल फ्राय करताना, मग एकदम असं डायरेक्ट चवीपुरतं टाका. असं सगळं आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला वाफेवर फक्त शिजवायचं आहे, जास्त नाही फ्राय करायचं. आपण जसं बटाटा फ्राय करतो ना तसं. आता हे सर्व मिक्स केलंय बघा, दिसायला किती छान दिसतंय, तर खायला किती मस्त असेल. आता ही कढई आहे ना, मी जो फ्लावर फ्राय केला ना तीच कढई आहे, तेल पण तेच आहे. त्याच्यामध्ये आता आहे ना ते खडे मसाले टाकते. आता त्याच्यामध्ये मी हा कढीपत्ता टाकते आणि हा कांदा टाकते. हे सर्व मसाले बघा, कांदा पण चांगला फ्राय झालाय. आता मी गॅस बारीक करून आहे ना जे आपण आता फ्लावरचं मिश्रण बनवलंय ना ते सर्व याच्यामध्ये टाकायचं. गॅस मी बारीक केलाय. हे टाकून झालं ना की गॅस फुल करते. हे आपली पेस्ट वाटलेली ना काजूची, त्याचं पाणी होतं मिक्सरच्या भांड्यातलं आणि आता वाटग्यामध्ये थोडं ते टाकलं आणि थोडंसं पाणी आपल्याला थोडं पण वापरायचं नाही असले. आता मी गॅस फुल करते. आता याला चांगली उकळी यायला लागली आहे. हे बघा, आता एकदा आपण असं चांगलं ढवळून घ्यायचं. आता सगळं मिक्स करून झालंय, कारण आपलं आहे ना गरम मसाला, खडा मसाल्याची फोडणी दिलेली, कांदा, ते सगळं आहे ना असं मिक्स केलंय. आता मी त्याच्यामध्ये आहे ना असं झाकण ठेवते, 2 मिनिटासाठी झाकण ठेवते आणि नंतर एका परत ढवळून बघते. 2 मिनिटासाठी झाकून ठेवला होता. आता बघूया आपण. एकदम मस्त छान झालंय बघा. आता मी एकदा ढवळते. 2 मिनिटं आहे ना मीडियम गॅसवर ठेवला होता पहिला. आता मी एकदा परत मसाला सारखा करते, कारण टोमॅटोला आहे ना पाणी सुटतो. कारण आपण सगळी डायरेक्ट एकदम ग्रेव्ही आपण बनवली ना अशी, तर जास्त पाणी सुटत नाही. आणि आपल्याला काही जास्त शिजवत राहायला नको आहे, कारण आपला फ्लावर आहे ना फ्राय केलेला आहे, तळलेला. एकदम छान झालंय बघा. आता थोडं आहे ना तेल सुटेपर्यंत आता मी 5 मिनिटं आहे ना, फक्त 5 मिनिटासाठी एकदम बारीक गॅसवर ठेवते. म्हणजे कसं माहितीये, मसाला सगळा त्याला लागेल फ्लावरला. आता मी तुम्हाला 5 मिनिटांनी काढून दाखवते. आपली 5 मिनिटं झाली आहे. भाजी बघा एकदम मस्त छान झाली आहे. आणि हे जे झाकण्यावर पाणी येतो ना वाफेचं, ते पाणी त्याच्यामध्येच सोडायचं. त्याला काय वाफायला नाही होत, कारण ते गरम पाणी असतं वाफेचं. ग्रेव्ही पण छान झाली आहे, तेल पण सुटलंय वरती. आता मी गॅस बंद करते. आता तुला चपाती करून भाजी देते आणि ती कशी झाली ती खाऊन दाखव. आता इथे आपली रेसिपी रेडी आहे. आता मी तुम्हाला बघून तर एकदम चांगली वाटते, पण आपण टेस्ट करून बघूया, कारण मला तर ही रेसिपी एकदम वेगळी वाटते. चपाती बरोबर, पुरी बरोबर आपण पुऱ्या करायची आणि अशी भाजी बनवायची. तो हा माझ्या तोंडाला इथे पाणी सुटतंय. चला, ह्या रेसिपीला मी प्रेझेंट सिच्युएशन मध्ये कम्पेअर करून सांगतो मी. आता जसं ते कोरोना व्हायरस आलाय, चायनामधून कोरोना व्हायरस येतो, त्यामुळे असे मेसेजेस येतात की आपण नॉनव्हेज बंद केला पाहिजे. ते पण 90 दिवस, म्हणजे 3 महिन्यासाठी आपल्याला नॉनव्हेज बंद करायचं. तर मला खूप टेन्शन आलं होतं. तर ही रेसिपी बघितल्यानंतर मला एक आता आयडिया आली. नॉनव्हेज बंद असलं म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. ही रेसिपी बनवा, ही नॉनव्हेज सारखीच लागते आणि एकदम रेसिपी एकदम भारी लागते. तुम्ही पण नक्कीच बनवा. आणि आता तुम्हाला मी टेस्ट करायला दिली नाही, मी खाल्ली, सॉरी. आता हे बाकीच्या अर्धी चपाती मी खातो, अर्धी चपाती तुम्ही खा माझ्या ताटातले. आणि रेसिपी नेहमीप्रमाणे एकदम भारी झाली. आणि ते कसं फ्राय केल्यामुळे ते फ्लावर खायला अजून चांगलं वाटतं. रेसिपी एकदम चांगली आहे आणि तुम्ही पण नक्कीच बनवा. छोट्या मुलांना काय, मोठ्या मुलांना काय, कोणत्या पण माणसांना हे खूप आवडतं. हॉटेलमध्ये ठेवली तर असं वाटेल की हॉटेल टाईपच रेसिपी तुम्ही बनवली. नेहमीप्रमाणे एकदम रेसिपी भारी झाली आहे. तुम्ही रेसिपी बनवा, आम्हाला कमेंटमध्ये सांगा रेसिपी बनवल्यानंतर कशी वाटली. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा. आणि आता 2 महिने तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. ही रेसिपी बनवून खा. ही अशी रेसिपी बनवा. मी अशाच तुम्हाला अजून 4-5 रेसिपी, भाज्यांचे वेगवेगळे रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवेन. त्या तुम्ही भाज्या करून खा.
टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका.